10 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता रितेश देशमुख यांनी राजा शिवाजी नावाचा एक मराठी सिनेमा तसेच अन्य 4-5 भाषेमध्ये राजा शिवाजी नावाचा सिनेमा नुकताच 1 मेला प्रदर्शित झालेला आहे. सिनेमाचं लेखन, दिग्दर्शन, गीत, संगीत अप्रतिम आहे. सिनेमामध्ये संजय दत्त, अभिषेक बच्चन, विद्या बालन, रितेश देशमुख, जेनेलिया देशमुख, रितेश देशमुख यांची 2 मुलं तसेच अन्य कलाकारांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे, एक चांगला चित्रपट राजा शिवाजी आहे. आपण सर्वांनी हा सिनेमा थिएटरमध्ये पाहावा ही नम्र विनंती आहे.